हे गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि आज आपण जाणार आहे सह्याद्री फार्म्सला, मोहाडीला. सो तुम्ही खूप एक्सायटेड आहात, मी पण खूप एक्सायटेड आहे. सो बघूया तिथे जाऊन काय काय होतं आहे. लेट्स गो. सो फायनली आपण सह्याद्री फार्म्सला आलेलो आहोत. आणि खूप अशी छान वळणदार रस्ते आहे. गेट नंबर 2 तर 5-6पर्यंत अशी त्यांची गेट आहेत. गेट नंबर 5 और 6ला आपल्याला एंट्री भेटेल. आणि तिथून सरळ पुढे गेल्यानंतर व्हिजिटर सांगायचं आणि मग व्हिजिट आपली तिथून सुरू होते. पार्किंग आहे. पार्किंग एरियामध्ये पार्क केल्यानंतर तिथून पुढे ते आपल्याला गाईड करतात. त्याप्रकारे आपण तसं व्हिजिटसाठी जाऊ शकतो. खूप छान असं वातावरण आहे. खूप सुंदर असं नेचर, आजूबाजूनी झाडं आहे. सो नक्की व्हिजिट करा. सो फायनली आपण सह्याद्री फार्मला आलेलो आहोत. आणि जस्ट आता आपली व्हिजिट सुरू होणार आहे. नाशिकपासून 22 किलोमीटर अंतरावर सह्याद्री फार्म आहे आणि ओझरच्या एअरपोर्टच्या खूप जवळ आहे. भारतामधलं ॲग्रीची सगळ्यात मोठी ही कंपनी मानली जाते आणि मी खूप एक्सायटेड आहे बघण्यासाठी. सो लेट्स गो, बघूया. इथून सह्याद्री फार्मची एंट्री होते आणि हे त्यांचं एंट्रन्स आहे जिथे आपण वेट करू शकतो, जिथे आपली पूर्ण प्रोसेस होते. आपल्याला ते ॲज अ व्हिजिटर कार्ड देतात आणि त्यानंतर आपल्याला ते तिथे जे जे काही प्रोडक्ट बनतात, किसानचे केचप असू दे, जाम्स असू दे, जे आपण घरात यूज करतो, ते सगळे कसे बनतात, त्याची प्रोसेस काय, हे इथे दाखवलं जातं.
बेसिकली इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट बघायला मिळतील. त्याच्यामध्ये झाडं, वनस्पती, कडधान्य किंवा मग फ्रूट्स असू दे, व्हेजिटेबल्स असू दे, ही सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट इथे आपल्याला बघायला मिळतील. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा हा शेतकऱ्यांना होतो आहे, कारण की अवकाळी पाऊस असू दे किंवा काही गोष्टींमुळे शेतकऱ्यांना तेवढा त्यांचा नफा मिळत नाही. आणि सह्याद्री फार्म्सने हे खूप छान प्रोजेक्ट त्यांच्यासाठी आणलं आहे, जे की शेतकऱ्यांना त्यांचा पुरेपूर नफा मिळतो आहे. त्यांचे जे रॉ मटेरियल्स आहेत ते सह्याद्री फार्म्सपर्यंत पोचतात आणि त्याच्यावर प्रोसेस होऊन ते आपल्यापर्यंत किंवा वेगवेगळ्या देशांमध्ये, कंपन्यांमध्ये ते पोचतात.